नमस्कार, दक्षता किचन मध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत। आज आपण अगदी सोप्या पद्धतीने हरभऱ्याची भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत। त्यासाठी आपण अशा पद्धतीची हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे। ही भाजी तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कमी किंवा जास्त घ्या। तर ही घेतलेली भाजी अशा पद्धतीने निवडून घ्यायची, म्हणजे या भाजीला ज्या काड्या असतात त्या निवडून घ्यायच्या। तर अशा पद्धतीच्या ह्या काड्या आपण निवडून घेतलेल्या आहे। तर ही भाजी बनवण्यासाठी आपण कढईमध्ये तेल टाकून घेतोय। या तेलात थोडेसे जिरे टाकायचे। तर हे जिरे थोडेसे तडतडल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हिंगही टाकायचा। आता यात अशा पद्धतीने बारीक करून घेतलेला लसूण टाकतोय। लसूण हा आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त टाका। दळून घेतलेली लाल मिरचीही यामध्ये टाकतोय। तुम्हाला ही भाजी जितकी जास्त किंवा कमी तिखट बनवायची असेल त्यानुसार मिरचीही कमी किंवा जास्त टाका। आता घेतलेली हरभऱ्याची भाजी यामध्ये टाकून घेतोय। तर ही भाजी कढईमध्ये टाकून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि ही भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची। आता यामध्ये आपण अर्धा कप पाणी टाकून घेतोय। ही भाजी शिजायला जास्त पाण्याची गरज पडत नाही। तर थोड्या वेळ ही भाजी अशा पद्धतीने परतवून घेतल्यानंतर यामध्ये भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांचा कूट टाकायचा। हा कूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त टाकू शकता। तर या भाजीमध्ये हा कूट आपण व्यवस्थित असा मिक्स करून घेतोय। तर थोड्या वेळ ही भाजी परतवून घेतल्यानंतर गॅसचा फ्लेम हा लो करायचा आणि 2 ते 3 मिनटं या भाजीवर झाकण ठेवून घ्यायचं। आता 2 ते 3 मिनटांनंतर या भाजीवरून आपण झाकण काढून घेतोय। तर वा, मस्त झालेली दिसते आपली ही भाजी। तर एकदा ही भाजी आपण व्यवस्थित अशी हलवून घेऊ आणि गॅस बंद करून गरमागरम ही हरभऱ्याची भाजी खायला घेऊ। तर अशा पद्धतीने ही हरभऱ्याची भाजी खूप मस्त लागते। तुम्हीही याच पद्धतीने ही हरभऱ्याची भाजी नक्की बनवून बघा आणि आपली आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा। त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज अगदी फ्रीमध्ये पाहण्यासाठी आपला दक्षता किचन यूट्यूब चॅनल अवश्य सबस्क्राईब करा।